माय मराठी न्यूज, जनापासून मनापर्यंत। करमाळा तालुक्यात बहरतोय काश्मीरचा सफरचंद। सर्वांच्या आवडीची आणि जास्तीत जास्त मागणी असणारे फळ म्हणजे सफरचंद। सफरचंदाची गोडी सर्वांनाच आकर्षित करते, परंतु त्याच्या महागाईमुळे काहींना ते परवडत नाही। कारण सफरचंद हे फळ काश्मीरच्या बर्फाळ भागात पिकते आणि आपल्यापर्यंत येईपर्यंत त्याचा वाहतूक खर्च आणि मधील सर्व दलाल या सर्व प्रक्रियेतून सफरचंद जाऊन ज्याची किंमत वाढते। परंतु या सर्व गोष्टींचा विचार करत करमाळा तालुक्यातील युवा शेतकऱ्याने हा काश्मीरचा सफरचंद शेतीचा प्रयोग चक्क सोलापूर जिल्ह्यात करत सर्वांना चक्क आश्चर्याचा सुखद धक्का दिलाय। करमाळा तालुक्यातील वाशिंबे गावचे युवा शेतकरी अभिजित पाटील यांनी त्याची 1.5 एकर क्षेत्रात सफरचंदाची लागवड करत हम भी किसी से कम नहीं हे दाखवून दिले। लवकरच त्यांचे सफरचंद काश्मीरी सफरचंदापेक्षा कमी भावात सर्वसामान्यांना परवडेल अशा किमतीत उपलब्ध होईल असे त्यांनी माय मराठी न्यूजशी बोलताना सांगितले। त्यांचा या सफरचंद शेतीचा प्रयोग पाहण्यासाठी अनेक जण भेटी द्यायला येतात। त्यांचा या अनोख्या शेती प्रयोगाचं अनेक जण कौतुक करतात। त्यांच्या या नवीन शेती फार्मला श्री गणेश डेव्हलपर्स टेंभुर्णीचे श्री राहुल धोत्रे, अशोक झांबरे, समाधान लोणकर आणि ज्ञानेश्वर पाटील यांनी भेट देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या। प्रतिनिधी राहुल धोत्रे, माय मराठी न्यूज, करमाळा।